अनुज क्रिएशन मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। तर आज आपण पाहणार आहोत सोयाबीनची भाजी। भरपूर मिनरल्स, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट या सगळ्या गोष्टी असणारी ही भाजी आहे। बऱ्याचशा जणांना ही अजिबात आवडत नाही, परंतु ही भाजी खूप छान लागते जर ती वेगळ्या पद्धतीने आणि छान अशा वेगळ्या चवीने जर केली तर अशाच पद्धतीची भाजी आहे। जर भाजीला घरात काही नसेल तर हा खूप छान एक ऑप्शन आहे। आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे लोक डाएट करतात ना, तर त्यांच्या डाएट मध्ये ही भाजी वजन कमी करण्यासाठी दिलेली असते। तर तुम्हाला खूप आश्चर्य वाटायला नको, तर ही भाजी वजन कमी करण्यासाठी अतिशय उत्तम आहे। म्हणून या भाजीचा समावेश आपल्या आहारामध्ये किमान महिन्यातनं 2 ते 3 वेळा तरी करायला हवा। म्हणूनच ही भाजी कशी बनवायची, तर यामध्ये मी थोडंसं दही घालून ही भाजी करणार आहे। मला माहित नाही तुम्ही आधी यामध्ये दही घालून केलेलं असेल की नाही, परंतु ही भाजी खाण्यासाठी अतिशय छान लागते। जर त्याच्यामध्ये आपण दही ऍड केलं तर ही भाजी ह्या भाजीची अजूनच जास्त टेस्ट वाढते। तर ही कशी करायची, चला तर मग सुरू करूया। Every single day, I'm gonna make something great. That's my way. Every single day, I'm gonna make. तर आता इथे अर्ध पातेलं भरून पाणी अगदी उकळून घेतलेलं आहे। गरम नाही तर आपल्याला उकळून घ्यायचंय। त्यानंतर इथे मी 1 वाटी सोयाबीन घेतलेत आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि मग हे सोयाबीन यामध्ये घालून घ्यायचे। तर आता हे सोयाबीन सगळे आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचेत आणि बरोबर 5 मिनिटांसाठी ह्याला पाण्यातच आपल्याला ठेवून द्यायचंय, म्हणजे ते छान मऊ होतील। तर हे 5 मिनिटं होत आहेत, तोपर्यंत इकडे मी फोडणी देऊन घेते। तर इकडे मी गॅसवर कढई ठेवली, 2 ते 3 चमचे तेल यामध्ये घालून घेतलेलं आहे। आपल्याला सगळ्यात आधी यामध्ये जिरे आणि मोहरीची छान अशी फोडणी देऊन घ्यायची आहे। त्यानंतर अगदी चिमूटभर मी यामध्ये हिंग घातलेला आहे आणि इथे मी एक मध्यम साईजचा कांदा अतिशय बारीक चिरून घेतलाय, तुम्ही बघू शकता। तर तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे। तर कांदा खूप बारीक चिरायचा, जर बारीक चिरता येत नसेल तर तुम्ही त्याची कांदा आणि टोमॅटोची प्युरी करून घ्या, परंतु कांदा इथे आपल्याला जाड नको आहे। त्यानंतर टोमॅटो देखील आपल्याला खूप बारीक इथे चिरून घ्यायचा आहे। तर टोमॅटोही मी यामध्ये घालून घेतलेला आहे। ह्याला तेलामध्ये छान मिक्स करायचंय आणि लगेचच आपण यामध्ये मसाले घालूया, म्हणजे कांदा टोमॅटो बरोबर मसाले देखील छान यामध्ये परतल्या जातील। तर अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट आणि 1-1.5 चमचा यामध्ये मी कांदा लसूण मसाला आणि 1 चमचा मी यामध्ये गरम मसाला घालून घेतलेला आहे। तुम्ही तुमच्याकडे अवेलेबल असणारे कुठलेही मसाले यामध्ये घातलेत तरी हरकत नाही। त्यानंतर यामध्येच मी थोडीशी कसुरी मेथी घालणार आहे। तर कसुरी मेथी आपण शक्यतो वरतून घालतो, परंतु मी यामध्ये फोडणीमध्ये घालणार आहे की जेणेकरून ह्याची एक छान चव या फोडणीमध्ये उतरते। तर आता हे आपण छान ह्याला परतून घेऊया आणि त्यानंतर ह्याला आपण 4 ते 5 मिनिटं छान असं परतून घेणार आहे। तर इथे मी गॅसची फ्लेम कमी करते आणि इकडे आता आपण बघूया 5 मिनिटं झालेले आहेत आणि इथे आता आपले सोयाबीन मस्त असे मऊ झालेत। त्यानंतर जे गरम पाणी होतं ते मी काढून टाकले, यामध्ये थंड पाणी घेतलेलं आहे आणि हाताने ह्याला पिळून अशा पद्धतीने आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे। लक्षात घ्या, 5 मिनिटानंतर देखील थंड होऊन हे पाणी एवढं थंड होत नाही, त्यातलं पाणी काढून घ्यायचंय, त्यामध्ये थंड पाणी घालायचं आहे आणि मग हे सोयाबीन आपल्याला अशा प्रकारे हातात घेऊन छान असे पिळून घ्यायचे आहेत, की जेणेकरून त्यातलं एक्स्ट्राचं सगळं पाणी निघून जाईल अशा पद्धतीने। तर इथे मी हे सोयाबीन सगळे जे आहेत तर त्याचं सगळं एक्स्ट्राचं पाणी काढून घेतलेलं आहे। त्यानंतर इथे मी नेहमीपेक्षा थोडीशी वेगळी सोयाबीनची भाजी करणार आहे। तर ह्याला आता आपण मॅरिनेट करून घेणार आहोत। तर सगळ्यात आधी मॅरिनेट करण्यासाठी यामध्ये मी घालते आहे 2 चमचे भाजलेलं डाळीचं पीठ। तर डाळीचं पीठ मी थोडंसं भाजून घेतलेलं होतं, तर ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे। 2 ते 3 चमचे किंवा अर्धी वाटी यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडेसे मसाले ॲड करूया। तुम्ही हवे ते मसाले यामध्ये घालू शकता। मी थोडीशी हळद यामध्ये घालून घेतली आहे, अर्धा चमचा लाल तिखट यामध्ये घालून घेतलेला आहे, 1 चमचा यामध्ये कांदा लसूण मसाला आणि त्यानंतर अगदी अर्धा चमचा माझ्याकडे काळा मसाला होता, तो मी यामध्ये घालून घेतलेला आहे। तुम्ही कुठलेही मसाले यामध्ये घालू शकता। ह्याला छान मिक्स करायचे आणि अगदी थोडंसं यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचंय, जेणेकरून ह्याला छान पाणी सुटेल आणि आपले जे सोयाबीन आहे तर ते छान मॅरिनेट होतील। अशा पद्धतीने मी अगदी थोडंसं मीठ घालून घेतलंय। पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचंय आणि थोडा वेळ ह्याला झाकून आपल्याला बाजूला ठेवून द्यायचंय, जेणेकरून हे सगळं मिश्रण यामध्ये छान मुरेल आणि आपली भाजी छान होईल।
आणि तोपर्यंत इकडे गॅसवर तुम्ही बघू शकता मी मध्ये मध्ये याला देखील बघत होते आणि मध्ये मध्ये याला हलवून घेत होते. तर इथे आपली जी कांदा टोमॅटो आहे तर ते छान झाले. यामध्ये अगदी थोडंसं गरम पाणी घालून ह्याला मी झाकून एक 4 ते 5 मिनिटं होऊ दिले आणि तुम्ही बघू शकता. आणि ज्यावेळेस आपल्याला वाटेल की हे छान असं आपलं परतलं गेलेलं आहे तर त्यावेळेस जे मॅरिनेट केलेलं जे सोयाबीन आहे तर ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आहे आणि हे छान या ग्रेव्हीमध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. एकीकडे मी पाणी देखील गरम करायला ठेवलेलं आहे. तर ते पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करून म्हणजे तुम्हाला किती ही भाजी आपल्याला रस्सेदार करायची आहे किंवा किती पाणी यामध्ये आपल्याला घालायचं आहे तर त्या नुसार आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचे. तर मी अगदी एखाद ग्लास यामध्ये पाणी घालून घेतलाय. गॅसची फ्लेम मीडियम आहे. आपल्याला छान याची एक उकळी काढून घ्यायची आहे. पुन्हा एकदा मला थोडीशी भाजी घट्ट वाटली म्हणून मी थोडंसं पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. ह्याला थोडंसं पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया आणि गरम पाणी ॲड केल्यामुळे उकळी फार लवकर येते. तर अशा पद्धतीने आणि अगदी थोडंसं तुम्ही वरतून अजून थोडंसं मीठ घालू शकता कारण आपण मॅरिनेट करण्याच्या वेळी थोडंसं मीठ घातलेलं आहे. तर पुन्हा एकदा मी यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालून घेतलंय. याची एक छान उकळी काढून घेऊया आणि भाजी इथे रेडी आहे. तर ही आता आपण सर्विंगसाठी घेऊया. तर ही भाजी खूप छान लागते. वजन कमी करण्यासाठी सोयाबीन फार उत्तम आहे आणि सोयाबीनची जर अशी भाजी तुम्ही याआधी कधी केली नसेल तर तुम्ही नक्की करून बघा. कशी झाली मलाही नक्की कळवा. तर खूप छान मस्त चपाती बरोबर आता आम्ही खाणार आहोत. तर आजची भाजी आवडली तर एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. थँक यू.